नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण गणपती बाप्पाला आवडणारे बुंदीचे लाडू बनवूया। त्यासाठी आपण इथे 3 कप बेसन चाळून घेतलेला आहे, 3 कप साखर, थोडीशी वेलची पूड, इथे आपण ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे, हा ऑप्शन आहे, नाही घेतला तरी चालेल। आपण इकडे एक भांडं घेतलेलं आहे, ह्यामध्ये 3 कप आपण जो बेसन घेतलाय तो टाकूया। आपण थोडं थोडं पाणी टाकून जाडसर बॅटर आपल्याला करायचं आहे ह्याचं। असं मिक्स करत जायचं आणि थोडं थोडं पाणी टाकायचं। एकदम स्मूथ आपल्याला बॅटर करायचं आहे। एक 5 मिनिटं आपण असं फिरवत राहूया। हे बघा, छान आपलं बॅटर झालेलं आहे, स्मूथ आणि आपण जाडसर असं बॅटर बनवलेलं आहे। आता ह्यातलं आपण थोडंसं बॅटर बाजूला काढूया, एक बाउल घेऊया, त्याच्यामध्ये थोडंसं आपण बॅटर घेऊया। ह्यामध्ये जो आपण ऑरेंज फूड कलर घेतला आहे तो टाकूया, मिक्स करून घेऊया। छान मिक्स झालेलं आहे। आता आपण ह्याला बाजूला ठेवूया आणि पाक बनवून घेऊया। आपण इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 3 कप आपण साखर घेऊया। त्याच मापाने आपण पाणी घ्यायचं आहे, साखर बुडेल इतके पाणी घेऊया, मिक्स करून घेऊया। आपल्याला छान पाक बनवून घ्यायचा आहे। हे बघा, छान आपले पाकाला उकळी आलेली आहे आणि साखरही छान वितळलेली आहे। ह्यावरती जो फेस आलाय त्यासाठी आपल्याला दोन तीन थेंब लिंबाचा टाकायचा आहे, मिक्स करून घेऊया। वेलची पूड आहे ते टाकूया, मिक्स करूया। पाक आपण हलकासा घट्ट करून घेऊया। हे बघा, थोडासा घट्ट झालेला आहे। आपण आता गॅस बंद करूया। आपलं तेल छान गरम झालेलं आहे। आपण या प्रकारचा एक झारा घ्यायचा आहे, ह्याच्या साहाय्याने आपण बुंदी काढून घेऊया। यावरती असं बेसन टाकायचं आहे, हे बघा अशी बुंदी पडली जाते, असं फिरवत जायचं हळूवारपणे। हे बघा, छान
छान आपली गोल गोल अशी बुंदी झालेली आहे। आपण याला काढून घेऊया, हे बघा, आणि लगेच आपण पाकात टाकूया। प्रत्येक वेळेला आपल्याला झारा स्वच्छ करून घ्यायचा आहे। आता आपण जो ऑरेंज आपण करून घेतलाय कलर ते टाकूया। त्याच प्रकारे हे बघा असं टाकायचं आहे आणि हळूवार गोल फिरवायचा आपल्याला। झारा मध्यभागी पकडायचा, थोडं थोडं बेसन टाकायचं आहे, असं गोल गोल फिरवायचं। या प्रकारे आपण सर्व बुंदी फ्राय करून घेऊया। असं 2 मिनिटं फिरवायचं आहे। बघा छानशी आपली बुंदी झालेली आहे, आपण काढून घेऊया। बघा असं छान आपल्याला पाकामध्ये मिक्स करायचं आहे। आपण थोडेसे मनुका टाकूया, मिक्स करूया। आता आपण अर्धा तास याला बाजूला ठेवूया। आपला अर्धा तास झालेला आहे, आपली बुंदी छान मुरलेली आहे। आपण आता लाडू बनवून घेऊया। असं आपण हातावरती थोडी थोडी बुंदी घ्यायची, दुसऱ्या हातात असं घेऊन असं दाबायचं आहे आपल्याला। असं दाबत जायचं आहे। हे बघा छानसा आपला लाडू होतोय। आपल्याला हवा त्या साईडने आपण लाडू करायचा आहे। हे बघा छानसा आपला लाडू झालेला आहे। आणखीन एक दाखवते तुम्हाला। हे बघा असं असं करायचं आहे, त्याच्याने लाडू आपला चांगला गोल होईल। हे बघा छानसा आपला लाडू झालेला आहे। आपण सर्व लाडू करून घेऊया। रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।